नमस्कार. सर्वप्रथम सभागृहात उपस्थित जे जे आहेत त्या सर्वांना आणि राजसाहेब आपल्याला मराठी भाषा गौरव दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. बघा कसा योग आहे, 27 तारीख आहे आज, 7 आणि 2 9 9 म्हणजे राजसाहेबांचा शुभ अंक आहे, आपल्या सगळ्यांना माहिती आहे. हा पण एक योग जुळून आलाय. अजून एक छोटासा योग सांगतो, महत्वाचा योग आहे तो. प्रबोधनकर ठाकरे यांचं बालपण पनवेलमध्ये गेलं, त्यांचं प्राथमिक शिक्षण पनवेलमध्ये झालं. ते किती वाचन वेडे होते, त्यांनी किती भरपूर प्रमाणात लिखाण केलं आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. आज त्यांचे नातू राज ठाकरे यांची पनवेलमध्ये मुलाखत होती आणि ती सुद्धा वाचन या विषयावरती. हा एक महत्वाचा योग आहे. राजसाहेब जास्त बोलणार नाही पण सुरुवातीला मला प्रबोधनकरांचाच जो उल्लेख केला त्या निमित्ताने तसंच विचारावं लागेल, आवडेल की बालपणी म्हणजे तुमच्या बालपणी प्रबोधनकरांचे वाचन संस्कार तुमच्यावर कसे झाले? तसे नाही झाले, कारण तुम्ही 5 वर्षाचे होतात मला वाटतं जेव्हा ते हो जेव्हा ते गेले त्यावेळेला मी 5 वर्षाचा होतो, त्याच्यामुळे तसं काही वाचन संस्कार वगैरे असे असं अशा काही गोष्टी झाल्या नाहीत, पण आजोबा आठवत आहेत. पण मग त्यांचं लेखन नंतर तुम्ही ते वाचलं? हो, लेखन मी नंतर वाचलं. मी ते मला असं वाटतं की 10वीच्या नंतरच जास्ती माझं वाचन सुरू झालं. आणि व्यंगचित्र या गोष्टीमुळे माझं वाचन अजून वाढलं, म्हणजे वर्तमानपत्रांचं वाढलं, पुस्तकांचं वाढलं. कारण जेवढं तुम्ही व्यंगचित्रांसाठी म्हणून तुम्हाला जेवढं वाचाल तेवढ्या कल्पना जास्ती सुचतात तुम्हाला, तर त्याच्यामुळे त्याच्यातनं ते वाचन झालं आणि मग ते थोडस. पण म्हणजे तुमच्या घरात बाळासाहेब ठाकरे आहेत किंवा तुमचे वडील श्रीकांत ठाकरे जे उत्तम लेखक होते, चित्रपट समीक्षा त्यांनी उत्तमपणे करायचे, तर त्यांच्याकडून वाचनाचा काही संस्कार आला तुमच्याकडे? त्यांनी तुम्हाला काही पुस्तकं आणून दिली म्हणा किंवा त्यांचं वाचन बघता बघता तुम्हाला वाचावं? पुस्तकं आणून दिली कसं आहे, आपल्याकडे एक पहिली गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे, संस्कार असा काय ये रे बाळा आज तुझ्यावर संस्कार करतो असं काही नसतं. संस्कार होत जातो आणि मला असं वाटतं तो होत असताना तुम्ही तो घ्यायचा असतो. असा काय कोणी माणूस संस्कार करत नसतो, आजूबाजूला जे घडत असतं त्या घडणाऱ्या गोष्टींमधनं तुम्ही तो बोध घ्यायचा असतो. मला असं वाटतं त्यालाच संस्कार म्हणतात. आणि काही गोष्टी अशा असतात की ज्या तुम्हाला संध्याकाळची प्रार्थना म्हणा किंवा अजून काही म्हणा, या गोष्टी अशा थोड्या बहुत असतात. काही अन्न जेवणाच्या बाबतीतल्या काही गोष्टी असतात, तर त्या गोष्टी होत असतात. पण मला असं वाटतं की तुम्ही ते ऑब्झर्व केलं पाहिजे काय होतंय आपल्या आजूबाजूला काय घडतंय. आणि व्यंगचित्र मला असं वाटतं की याच गोष्टीमुळे माझं वाचन वाढलं. आजचा विषय असा दिलाय ठाकरे नेमकं काय वाचतात, चेहरे. मी तोच प्रश्न तुम्हाला विचारणार होतो की रोज तुम्हाला भेटायला अनेक प्रकारची माणसं, अनेक क्षेत्रातली माणसं येत असतात, तर हे माणसं वाचणं पण तुमचं चालू असतं? हो, अर्थातच. कोण बरोबर राहणार आहे कोण जाणार आहे आधीच कळतं. पण मग आता पुस्तक वाचनाकडे यायचं म्हटलं तर जसं तुम्ही मगाशी म्हणाल की व्यंगचित्रामुळे तुम्हाला वाचनाची ओढ निर्माण झाली, पण नंतर आता जर पाहिलं तर तुमचं इतक्या वेगवेगळ्या प्रकारचं वाचन तुम्ही करता, त्यातला आवडता लेखन प्रकार तुमचा कुठला जो तुम्हाला नेहमी वाचायला आवडतो? असं काही मला लेखन प्रकार, मी झेपल तेवढंच वाचतो आणि माझ्या वाचनाचा मला जर एखादी गोष्ट ती त्यातली आवडली, मी जेव्हा भाषण करायला लागलो त्यावेळेला मी मागे हा किस्सा मी सांगितला होता की मला दुपारी मला बाळासाहेबांनी माझं मोर्चा झाल्यावरती बोलवून घेतलं आणि तेव्हा त्यांनी मला सांगितलं की काय बोललो त्यापेक्षा मी आज काय दिलं याचा जास्ती विचार कर. तर मी जेव्हा कधी भाषण करतो किंवा मी जेव्हा कधी काही मुलाखत असेल किंवा मी कोणाची गप्पा मारत असेल त्याला मला असं वाटतं मी काहीतरी दिलं पाहिजे आणि ते जर मला द्यायचं असेल तर मला वाचलं पाहिजे, मी ते पाहिलं पाहिजे, अनुभवलं पाहिजे आणि त्यातनं त्या गोष्टी मी दिल्या पाहिजेत. सो ती जी गोष्ट देण्याची जी गोष्ट आहे ती मला असं वाटतं त्याच्यातनं माझं मी वाचत असतो. आणि त्या
फिक्शन्स किंवा लव्ह स्टोरीज वगैरे असल्या फालतू गोष्टी वाचत नाही मी. त्यांना फालतू तुम्हीच म्हणू शकता. नाही भाई, दुसरा प्रेम करतो आपण काय वाचायचं. आपण केलं तर वेगळा भाग वेगळा ना. मग आपलं दुसरं बघतो आणि आपण आपलं चव घेऊन वाचतोय त्याचा तो बघेल ना. पण म्हणजे किती वाचणं ह्याच्यापेक्षा काय वाचलं हे महत्वाचं आहे असं तुम्हाला. अर्थातच तुम्ही काय वाचलं पाहिजे, तुम्ही तुमचं सरळ पाहिजे. आता तुम्हाला जर काही पुस्तक हातात घेतलं ना की कळतं तुम्हाला की हे वाचावं की न वाचावं. माझे एक अत्यंत आवडीचं पुस्तक आहे, त्याचा काही त्याच्यात काही देण्यासारखं काही नाही, पण मी स्वतः एन्जॉय खूप करतो ती गोष्ट. आणि ते म्हणजे आता आमच्या अनिता पाध्यांचं एकटा जीव नावाचं दादा कोंडकेंचं पुस्तक आहे. कुठूनही वाचायला सुरुवात करा, उत्तम पुस्तक. चरित्र वाचायला तुम्हाला आवडतं? हो आवडतं, पण ठराविक लोकांचीच. मी ह्याच्यासाठी विचारतो, तुम्ही मागे असं म्हणाला होतात की गांधी हा जो सिनेमा आहे, मला तिची पुस्तकं असतात नाही का, जीवनात यशस्वी कसे व्हाल. अरे मग तू का पुस्तक लिहितोयस? तो जो काय ना आत्महत्या कशी करावी आणि तो लायब्ररी विचारतो की परत कोण आणून देणार आहे पुस्तक. पण म्हणजे जसं तुम्ही बायोपिक बद्दल नेहमी सांगता की गांधी हा सिनेमा उत्कृष्ट बनलेला एक बायोपिक आहे, तसं पुस्तकाचं म्हटलं तर कुणाचं चरित्र, कुणाचं आत्मचरित्र तुम्हाला असं वाटतं की सगळ्यात चांगलं? मला आतापर्यंत आवडलेली दोन चार खूप मला आवडतात, ती कधी वाचाविषयी वाटतात. ते एक म्हणजे मला इंदिरा गांधींचं चरित्र, हे पोपुल जयकरांनी लिहिलेलं इंदिरा पुस्तक, ते आवडतं. मला असं वाटतं वि ग कानेटकरांचं किंवा माळिंब्यांचं कोणीतरी लिहिलेलं सावरकरांवरचं पुस्तक, ते मला फार आवडतं. त्याच्यानंतर मला असं वाटतं वाळिंब्यांचंच किंवा कानेटकरांचं, दोघांपैकी कोणतरी हिटलरचं पुस्तक मला वाचायला फार आवडतं. नाझी भस्मासुराचं हिटलर. त्याच्यानंतर धनंजयराव किरांचं मला बाबासाहेब आंबेडकरांवरचं किंवा लोकमान्यांवरचं फार सुंदर पुस्तक आहे. ते काय आहे ना, वाचताना वाचायला तुम्ही एखादी गोष्ट घेतलीत ना की ती भाषा पण सुंदर पाहिजे, त्याला एक छान फ्लो पाहिजे. आणि तो जो फ्लो असेल तर मला असं वाटतं की तुम्ही त्यात अडकून पडता. एक तुमचाच विचार होता आंबेडकरांच्या संदर्भातला की त्यांचं उचित स्मारक कशा प्रकारे असावं, एक तुमच्या डोक्यात विचार होता आणि तो अर्थातच ग्रंथांशी संबंधित होता. कारण आंबेडकरांचं पुन्हा वाचन हे प्रचंड होतं आणि त्याचे खूप म्हणजे त्यांनी स्वतः लिहिलेले आहेत, त्यांच्याबद्दल लिहिलेल्या चरित्रामध्ये सुद्धा त्याचा उल्लेख आहे की प्रसंगी त्यांचे वडील जे आहेत ते पैसे कुणाकडून तरी आणून वगैरे पुस्तकं द्यायचे, मी इतकं त्यांचं वाचन होतं. तर उचित स्मारक त्यांचं कशा प्रकारे होईल तुमच्या डोक्यातली? आपल्याकडे स्मारकाच्या कल्पना म्हणजे पुतळे आहेत. त्या पुतळ्यांना काय, किती पुतळे बांधाल तुम्ही, त्या पुतळ्यांची अवस्था काय असते, कोणी त्याच्याकडे वर्षभर बघतही नाही. जयंती आली की धुतात, पुण्यतिथी आली की धुतात, एरवी कोणी पाहत पण नाही. आज ती जी इंदू मिल जी आहे बाबासाहेबांच्या नावाने, आज तिकडे स्मारक होत आहे. आणि माझी तीच इच्छा होती की त्या सगळ्या ठिकाणी एक आपल्याकडे पूर्वीच्या काळामध्ये ज्या विद्यापीठ जी होती, जी तक्षशिला होती, तक्षशिला ती पाकिस्तानात येत होतं, पण आपल्याकडे बिहारची आपली नालंदा होती. जगभरामधनं, खरं तर आशिया खंडामधनं असे खूप लोक त्या विद्यापीठांमध्ये शिकायला जायचे. माझी इच्छा होती की बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाने जर तिकडे स्मारक होत असेल तर जगातली सगळ्यात मोठं वाचनालय किंवा लायब्ररी ही बाबासाहेबांच्या नावाने तिकडे व्हायला पाहिजे आणि जगभरामधनं लोक ज्ञानासाठी तिकडे आले पाहिजेत. की मला ज्ञान मिळवायचंय तर मला ज्ञान कुठे मिळवायचंय, तर मला बाबासाहेब आंबेडकरांच्या मला जिकडे स्मारक आहे तिथे मला ते मिळणार आहे पुस्तक, तिथे मला ते ज्ञान मिळणार आहे. सो जगभरामधनं लोक तिथे गेली पाहिजेत. इतकं भव्य मोठं असं अशा प्रकारचं तिथे लायब्ररी ही बाबासाहेबांच्या नावाने होणं गरजेचं आहे. बाकीचे काय तुम्ही पुतळे आणि ह्याच्यात काय होणार, मी महाराजांबद्दल पण माझं तेच म्हणणं होतं, समुद्रामध्ये महाराजांचा पुतळा उभा करणार तुम्ही? महाराजांचे गडकिल्ले ही महाराजांची स्मारक आहेत. पुतळे काय बांधायचे, पुतळे तर चौका चौकामध्ये बांधलेत आपल्याकडे, कोण पाहत नाही त्या पुतळ्यांकडे. उद्या भविष्यातल्या येणाऱ्या पिढ्यांना आपण काय दाखवणार आहोत, काय सांगणार आहोत, आमचे महाराज कोण, हे पुतळा. ते गडकिल्ले महाराजांनी कसे उभे केले, काय केलं, हे जर समजा पुढच्या पिढ्यांना आपण सांगणार नसू येणाऱ्या, कसे शिवाजी महाराज समजतील?
तुम्ही एक ग्रंथालयाचा उल्लेख केला होता आणि असं एक भव्य ग्रंथालय खरंच खर तर व्हायला हवं. मी परदेशात येताना आमच्या अनिल चौधरींना ते पुस्तक मी भेट दिलं होतं तेव्हा, खूप बरीच वर्ष झाली असेल त्यांच्याकडे ते पुस्तक. जगभरामधली उत्तम ग्रंथालय म्हणजे त्याची जर साईज बघाल तुम्ही त्या सगळ्याची तर डोळ्यात फाटतात. आणि विलक्षण त्याचं आर्किटेक्चर आणि त्या सगळ्या गोष्टी अद्भुत आहे सगळं. अशी गोष्ट आपल्याकडे का नाही होत? आणि आपल्याकडे जास्त गरज आहे कारण सगळ्यांनाच पुस्तक विकत घेऊन परवडणार नाही. म्हणजे काही वाचनालय मी अशी बघितलेली आहेत की तिकडे बसलेला माणूस आणि पुस्तक एकसारखे दिसतात, तेवढेच कंटाळलेले जीर्ण. पण मग आपल्याकडे जी ग्रंथालय आहेत आणि त्यांची खरंच गरज आहे कारण आज पीएचडी करणारे विद्यार्थी असतील, अभ्यास करणारे असतील, त्यांच्यासाठी ज्या अभ्यासिका असतील, या सगळ्यांचीच अवस्था म्हणजे आहेत काही वाचनालय. दादरला शिवाजी पार्कला वसंत वाचनालय म्हणून आहे गेली कित्येक वर्ष. मला असं वाटतं मी लहान असल्यापासून बघतो त्याला, कदाचित 60-70 वर्ष झाली असेल कदाचित, मला माहिती नाही आता किती वर्ष झाली. पण ते नेटाने नेमाने सगळं ते वाचनालय चालू आहे, तिथे लोक जातात, अजूनही पुस्तकं घेतात, वाचतात, परत करतात असावीत कारण अजूनपर्यंत आहे वाचनालय. पण हा जो परदेशातला मुद्दा तुम्ही सांगितला, तुम्ही स्वतः त्या ग्रंथालयात गेल्यानंतर तुमचा अनुभव कशा प्रकारे होता की काय नेमकं त्यांच्याकडे असं आहे की त्यांनी ते? नाही, मी ग्रंथालयात तिकडे गेलो नव्हतो, मी जे बुकशॉप्स असतात तिथे मी गेलो होतो. ते पुस्तक तुम्हाला दिसलं, पण त्यांनी असं काय असं केलंय की आपल्याकडे ते जमत नाही करायला? किती ग्रंथालय, मी नुसती वाचनालय म्हणत नाहीये, जिथे बसून अभ्यास करता येईल, जिथे बसून पुस्तकं वाचता येईल, ज्यांना पुस्तकं घेणं परवडत नाही अशा लोकांसाठी साधारण महाराष्ट्रात सरकारी ग्रंथालय सुद्धा अशा मोठ्या प्रमाणावर आहेत. आणि त्यांच्या मला ही गोष्टच कधी कळली नाही, आता हल्ली आपल्याकडे जे आलंय ना कॅफे कॉफी डे, कॅब बरिस्ता आणि वगैरे वगैरे, इथे पुस्तकं काय ठेवत? तिथे जाऊन नुसतीच आपली कॉफी बघत पीत बसायचं आणि टेबल फॅन सारखं आपलं इकडे तिकडे बघत बसायचं असं करत, त्याच्या वाचेल तरी तो काहीतरी, पाहिल काहीतरी तो. पण मग तसं आपल्याकडे जे ग्रंथालय आहे तो प्रश्न, कारण तो जिव्हाळ्याचा प्रश्न आहे तुमचा ग्रंथालय. मी तुम्हाला सांगू, ग्रंथपालांच्या पगारापासून अनेक मुद्दे. कुठचीही गोष्ट जर समजा तुम्हाला करायची असेल ना तर त्याचं सभोवतालचं वातावरण उत्तम पाहिजे. तुम्हाला त्या सभोवतालच्या वातावरणामधनं ऊर्जा मिळते आणि मला असं वाटतं की ती ऊर्जा ही तुम्हाला पुढे देते. आज मी अनेकदा मी एक डॉक्युमेंटरी केली होती, त्याच्यामध्ये पण मी म्हटलं होतं की आपल्याकडची मुलं ही परदेशी जायचा हट्ट का करतात? शिक्षण तर इथेही मिळतं, बरोबर की नाही? मग ते का सांगतात की मला इंग्लंडला जायचंय, मला अमेरिकेला जायचंय, मला अजून या ठिकाणी जायचंय? ते सभोवतालचं वातावरण, घरातनं बाहेर पडल्यावरती असं वाटलं पाहिजे की मी एका छान शहरामध्ये आज जगतोय. असं कधी झालंय का तुमच्या बरोबर की तुम्ही एक पुस्तक तुमच्या तरुणपणात, मी अजून तुम्ही तरुण असाल माफ करा, मी विद्यार्थी दशेत असताना तुम्ही वाचलं होतं मनाने तरुण हो म्हणजे काय, तर विद्यार्थी दशेत असताना वाचलेलं पुस्तक काही वर्षांनी पुन्हा वाचलं, नव्याने कळलं, आता वाचलं नव्याने कळलं, असं होतं का तुमच्या बरोबर, झालंय का तुमचं? नाही असं काही झालं नाही. पण मी मगाशी जी पुस्तकं सांगितली मला असं वाटतं की ती मी वाचताना मला मजा येते. बाबासाहेब परत परत वाचायला मजा, बाबासाहेबांचं शिवचरित्र वाचताना मला खूप मजा येते, आजही वाचताना मजा येते. आणि अशी अनेक पुस्तकं आहेत की जी रणजित देसाईंचं श्रीमान योगी वाचताना येतं किंवा विश्वास पाटलांचं संभाजी वाचताना येतं. नव्या लेखकांची पुस्तकंही वाचता तुम्ही आजच्या पिढीतली? लव्ह स्टोरी किंवा फिक्शन नाही, मला आत्ताच्या ह्याच्यामध्ये मला चांगली पुस्तकं लिखाण चांगलं आणि विषय समजून सांगण्याची पद्धत चांगली ती मला असं वाटतं की गिरीश कुबेर यांची पुस्तकं फार अप्रतिम असतात. म्हणजे आंतरराष्ट्रीय राजकारण कळतं, आंतरराष्ट्रीय राजकारण कळतं, त्यांचं पुतीन उत्तम पुस्तक आहे, त्याच्यानंतर त्यांचं हतेल नावाचा इतिहास, तेल नावाचा इतिहास आहे, अधर्म युद्ध किंवा एका तेलियाने, किंवा दीपक करंजीकरांचं घातसूत्र, अप्रतिम पुस्तक. ते पुस्तक वाचल्यावरती आपल्याला कळतं की आपण चिलट आहोत. टाटा यांनी सुद्धा गिरीश कुबेर यांचं टाटा. तर मला असं वाटतं की ही काही पुस्तकं, हे काही लेखक असे आहेत की जे लिहिण्याची पद्धत छान असली पाहिजे. म्हणजे आमच्या आजोबा सांगायचे ना की
पूर्वीचे संपादक हे समाज शहाणा कसा होईल याच्यासाठी लिहायचे, आणि हल्लीचे संपादक मी किती शहाणा आहे दाखवण्यासाठी लिहितात. तर ते वाचताना तुम्हाला भाषेवरनं कळायला लागतं की आपण किती शहाणे आहोत. हे जर समजा त्याच्यामध्ये असेल तर मी बाजूला काढतो. हो घेतो घेतो, दुसरे घेतो विषय. मग आता वाचनवरनं निर्वाचन आयोगाकडे जाऊ का आता मी? विषय हवाय ऍक्च्युली वाचन, ते ऍक्च्युली निर्वाचनच लिहायला पाहिजे होतं. रासाहेब, कालच अजित पवार असं म्हणाले की, मी ते निवडणूक आयोगावर टीका करत होते, पण ते असं म्हणाले की उद्या मनसेचे एक आमदार आहेत आणि त्यांनी जर उद्या पक्षावर आणि चिन्हावर दावा सांगितला तर निवडणूक आयोगात ते मान्य करणार आहे का? तर आता ठीक आहे, त्यांनी मनसेचं जरी उदाहरण दिलं असलं तरी सगळ्या पक्षांच्या मनात एक ती भीती निर्माण झालेली आहे का सध्या? ते काय, मी तुम्हाला खरं सांगतो ना, म्हातारी मेल्याचं दुःख नाही, काळ सोकावतो. आणि हे जे सगळं आता महाराष्ट्रात जे काही चालू आहे, आता जे काही झालंय, या विषयावरती मी सविस्तर 22 तारखेला शिवतीर्थावरती गुढी पाडव्याला बोलणार आहे. बस रे बाबा, ते 22 तारखेला मी बोलीन तिथे. पण तरी पण मी एक प्रश्न विचारतो, जे काही झालं ते आता नवीन जे घडलेल्या घडामोडी आहेत त्या म्हणजे निवडणूक आयोगाने दिलेला निकाल, तर जे काही घडलं तुमच्या दृष्टीने जेव्हा तुम्ही विचार करता, तेव्हा जे घडलं पक्ष हातातून गेला हे दुर्दैवी झालं का मी चांगल्या माणसांच्या हातात शिवसेना गेली ज्या शिवसेनेत तुम्ही होतात? मी तुम्हाला तेच सांगतो ना की मला कुठचंही ट्रेलर टीजर टाकायचेच नाहीत. मला डायरेक्ट तो 22 तारखेला सिनेमा दाखवायचा आहे, त्याच्यामुळे मला आता या विषयात काही बोलायचंच नाही. मला एक शेवटचा प्रयत्न करतो तरी पण, कारण नेहमी तुम्ही असं म्हणता की मला जर तर प्रश्न विचारून आवडते वकील जेठमलानी. काय माहित नाही मला, कपिल सिब्बल असू शकतो. जेठमलानी एकच प्रश्न 6-7 प्रकारे विचारायचा. नाही, मी एक छोटासा प्रयत्न करतो, कारण तुमची उत्तर देण्याची पद्धत अशी असते की जर तर वाले प्रश्न मला विचारू नका किंवा राजकीय आडाखे वगैरे बांधणं, आणि ते बांधायचं असेल तर मी माझ्या पक्षाच्या मीटिंगमध्ये बांधेन, तुम्हाला का सांगू. पण तरी आता ह्या पलीकडे सगळं गेलंय, जर तरच्याही सगळं पलीकडे गेलंय असं वाटतं का एक पक्षप्रमुख म्हणून, एक राजकीय संघटना म्हणून? नाही, महाराष्ट्राचा राजकारणाचा चिखल झाला, असा महाराष्ट्र कधीही नव्हता. म्हणजे ज्या काही गोष्टी असतील, त्यात विरोध असेल किंवा कुठची गोष्ट असेल, या सगळ्या गोष्टी एक आमने सामने असायच्या. मी त्या दिवशी मी त्या विधानभवनात गेलो होतो ना, त्या बाळासाहेबांच्या तैलचित्राचं हे होतं, अनावरण होतं, खाली सगळे बसले होते, मला कळतच नव्हतं कोण कुठच्या पक्षातलं आहे. म्हणजे सध्या कोणीच आला की साहेब मी आमदार आहे, कुठला असं विचारायला लागतं. तो सध्या हा कुठे असतो नाही असतो ते तिकडे गेला ना. आता मला ते राजू पाटीलना आमच्या विचारायचं पण आहे की घेता का म्हणून, एकदा बघा हातात घेऊन बघा, मग आमचं काय जळते ते कळेल तुम्हाला. दिवस रात्र आम्ही बर्नॉल लावत असतो. बोला. मला असं वाटतं मी पण प्रेक्षकात बसलो असतो, जास्त एन्जॉय केला. राजसाहेब, शेवटचाच अगदी प्रश्न विचारतो, या सगळ्या निमित्ताने आता तुम्ही म्हणाल की राजकारणाचा चिखल झाला वगैरे सगळं, पण या निमित्ताने ना एक क्रिएटिव्ह लोक आपल्याकडे खूप आहेत आणि ते मीम्स आणि म्हणजे एक प्रकारे तो व्यंगचित्राचाच प्रकार झाला असं म्हणता येईल. तुम्ही ते बघता का? तुमच्यापर्यंत कोणी ते घेऊन येतं का? बघतो ना मी, असे अनेक विनोद असतात जे मला माझ्या आजूबाजूच्या लोकांकडनं. मला काल फार छान एकाने एक विनोद पाठवला की समजा तुम्हाला देव भेटला, दिसला, समोर आला आणि भेटला तर काय कराल? तर त्याने सांगितलं पहिलं मी बघीन की देव माझ्या घरी आलाय की मी देवाच्या घरी गेलोय. असे छोटे छोटे फार छान असतात ते. तर धन्यवाद खरं तर, म्हणजे की थोड्या वेळात तुम्ही इतक्या सगळ्या गोष्टी बोलून दाखवता.